अतिशय जवळ आली आहे आणि येत्या काळामध्ये या निवडणुकीचं वातावरण हे रोज तापत जाणार आहे. 10 वर्ष गोव्यामध्ये सातत्याने भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे आणि त्याही पूर्वी आपल्याला माहिती आहे की या गोव्यामध्ये आपल्या सर्वांचे लाडके नेते मनोहरभाई पर्रिकर यांनी भारतीय जनता पक्षाची मुहूर्तमेढ एक प्रकारे रोवली आणि पहिल्यांदा सरकार आणलं. आणि त्यानंतर ज्या ज्या वेळी भारतीय जनता पक्षाचं सरकार हे गोव्यामध्ये आलं, एक विकासाचं वेगळं राजकारण, एक डेव्हलपमेंट अजेंडा हा आपल्याला गोव्यामध्ये राबताना दिसला. आणि केवळ डेव्हलपमेंट नाही तर समाजातल्या वेगवेगळ्या घटकांना सोबत घेऊन त्यांच्या कल्याणाच्या योजना, महिला असतील, वृद्ध असतील, अपंग असतील, युवा असतील, अशा सगळ्यांना सोबत घेऊन त्यांचं सामाजिक आर्थिक कल्याण झालं पाहिजे या दृष्टीनं वेगवेगळ्या स्कीम्सच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाने गोव्यातली सामाजिक राजकीय परिस्थिती बदलली. आणि विशेषतः आपण बघितलं असेल की गोव्याला एका आधुनिक राज्याचा चेहरा हा आमचे मनोहरभाई पर्रिकर यांनी दिला. आणि आज आपण पाहतोय बदललेलं गोवा हे नेहमीच इंटरनॅशनल डेस्टिनेशन होतं. पण इंटरनॅशनल डेस्टिनेशन असताना इन्फ्रास्ट्रक्चर मात्र इंटरनॅशनल स्टँडर्डचं गोव्याला नव्हतं. आणि त्यामुळे पर्यटक यायचे पण तरी देखील जे समाधान त्यांना मिळायला पाहिजे ते मिळायचं नाही. ते आंतरराष्ट्रीय दर्जाचं इंटरनॅशनल स्टँडर्डचं इन्फ्रास्ट्रक्चर या गोव्यामध्ये तयार करण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाच्या काळात आणि विशेषतः मनोहरभाईंनी या ठिकाणी केलं. प्रत्येकाच्या तोंडात जसे आमचे जनरल सेक्रेटरी कुशलाच्या तोंडाक येले की ते मुख्यमंत्री, आणि तसेच आमचे संजयच्या तोंडाक येले ते मुख्यमंत्री. खरेच आज गणपतीचो दीस आणि गणराया कडेन जे उतर येता आणि गणपती दिसा पळय आज संकष्टी अंगारकी, संकष्टी तर महिने येता पण संकष्टी जेन्ना मंगळारा येता तेन्ना ते अंगारकी येता, आमकां सगळ्यांक खबर आसा. आणि ह्या दिसा दोना मनशाच्या तोंडाक ते मुख्यमंत्री म्हणून येतात म्हणल्यार तुम्ही पळयात की थोड्या दिसा भितर हे सगळ्या हांव तांकां तुमच्या सगळ्यांच्या वतीन शुभेच्छा दिता की तेमी आपल्या 5 वर्साच्या कारकिर्दी भितर महाराष्ट्रा भितर बऱ्यापैकी सक्षम असे सरकार दिल्ले आसात आणि तेमी काम केल्ले आसा. आज ते पार्टीच्या वतीने मोठी पदाचेर ते आपले काम पळयतात. और आज आमचो टायम घेवचो ना की आमी आसा डेली मेळटात. डेली आमचो उलोवप चालू जाता, डेली आमचे घर चोळ अभियान आमदार तुमच्या दारी आमी डेली भोंवतात. आणि जशें संजयान म्हणला त्या प्रमाणे जशें आमी 1.5 म्हयनो पयलीं 7 तारखेक ऑक्टोबराचे चालू केल्ले, लगभग आज सारखे 1.5 म्हयनो जावन गेलो. ज्या वाड्यांनी हांव येता पंचायतींनी हांव फक्त इन्फॉर्म करता की अमक्या पंचायतींनी हांव येतलो म्हणून. पण भावार तुमी जो प्रतिसाद म्हाका दिलो, जेन्ना जेन्ना जे जाग्यार गेलो हांव थंय कमीत कमी 500, 600, 700, 800 लोकांनी म्हाका येवकार दिलो आनी म्हजे बरोबर तुमी भोंवतात सगळ्यांनी. हांव तुमचो सगळ्यांचो आभारी की तुमी इतली मोठ्या संख्येन तुमी प्रतिसाद दितात. भावना जेन्ना जेन्ना आमी उलो मारतात, आयज तरी आमी खबर आहा आमी केन्ना मिटींग दवरतात ते शेनवार आयतार दवरतात. पूण आमकां अध्यक्षान म्हाका पर फोन केलो काल आनी म्हणपाक ना आमचे देवेंद्रजी येतात तेन्ना तुमी एक नॉर्थाक मिटींग आसा पयली दिसाक एकट्या दिसाक, एक सावथाक ती दवरपाक जाय घरांत पूर्ण कार्यकर्त्याची. अशें आमची मिटींग चडश्यो शेनवार आयतार दवरता, सांजची आमी आसता. सांजची मिटींग जर आसली कारण लोक कामाचो लोक आसता तो लोक येतात. पण तरी देखून अध्यक्षान सांगनाका हांवें म्हणलें हां करुया. आनी भावनो दिसाच्या दिसांनी म्हणजे जे आमचे लोक सगळे म्हणजे आमचे लोक सगळे कामाचे लोक, कामात जाणारे लोक आहेत, कष्टकरी लोक आहेत, दररोज कामाला जातात. तर त्यांचं एक ह्या सोमवार ते शनिवारपर्यंत त्यांचं काम चालू असतं. पण तरी देखून तुम्ही येतात म्हटलं आणि अध्यक्षांनी आम्हाला आदेश दिला त्याप्रमाणे जे आम्ही हाक मारले एवढे मोठ्या संख्येने लोक आले. तुमच्या सगळ्यांचं आभारी.